तर आज मी तुमच्यासाठी एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत चपातीची रेसिपी घेऊन आलेली आहे। मला बऱ्याचशा कमेंटमध्ये विचारलं जातं तुम्ही चपातीसाठी गहू कोणते वापरताय, पीठ कसं तयार करता आणि मस्त सॉफ्ट चपाती कशी करता। तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं निरसन करण्यासाठी कमेंटला उत्तर देण्यापेक्षा तुमच्यासाठी आज डायरेक्ट व्हिडिओज घेऊन आलेली आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी चपाती बनवण्यासाठी गहू कोणता वापरते, पीठ कसं दळते आणि महिनाभर पीठ स्टोर करून ठेवण्यासाठी कोणत्या टिप्स वापरते, हेच पीठ वापरून मस्त लुसलुशीत मऊ आणि अगदी दिवसभर डब्यासाठी चपाती सॉफ्ट राहण्यासाठी कोणत्या टिप्स वापरते, हे सगळं सांगणार आहे। रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा। सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर कुकिंग तिकीट मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। चपाती सॉफ्ट होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक महत्त्वाची टिप, पीठ खूप जास्त जुनं नसावं, लागेल तसं थोडं थोडं दळून आणावं। मी साधारणतः एक 15 ते 20 दिवस पुरेल इतकंच पीठ आपण दळून आणते। तर इथे साधारणतः 5 किलो प्रमाणात इथे आपण लोकवान गहू घेतलेला आहे। तुम्ही कोणत्याही क्वालिटीचा लोकवान गहू इथे वापरू शकता, अगदी लूजसुद्धा मिळतं, पॅकेटमधलं मिळतं। इथे आपण लोकवान गहू घेतलेला आहे। तुम्ही शरबती गहू जरी वापरला त्याचीसुद्धा पोळी अगदी मस्त होते, फक्त गहू थोड्या चांगल्या क्वालिटीचा घ्यावा। तर इथे आपण बरोबर 5 किलो प्रमाणात गहू घेतलेला आहे। 5 किलो गव्हासाठी इथे आपण अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात सोयाबीन घेतलेलं आहे। सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, पौष्टिक असतं। गव्हामध्ये दळण्यासाठी हे घातल्यामुळे एक तर पीठ पौष्टिक होतं आणि याचे सगळे गुणधर्म आपल्याला रोजच्या रोज मिळत असतात। आणि 5 किलो गव्हासाठी 100 ग्राम सोयाबीन अगदी परफेक्ट आहे। तुम्हाला जर नसेल घालायचं तर फक्त गहू जरी दळून आणले तरीही चालू शकेल। तर असं हे छान एकजीव करून घेतलेलं आहे। सोयाबीन जरी तुम्ही जास्त घातलं तरी चपाती थोडीशी कडक होते, म्हणून सोयाबीनसुद्धा आपल्याला लिमिटेड घालायचं आहे। तर असं हे छान एकजीव करून घेतलेलं आहे। गिरणीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला हे बारीक दळून आणायचं आहे। तुम्ही इथे बघू शकता असं हे पीठ आपण दळून आणलेलं आहे आणि त्यातल्याच पिठातलं बरोबर 3 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो आपण इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे। गव्हाचे पीठ अगदी बारीक दळून आणायचं आहे, न चाळता वापरलेलं आहे, कारण गव्हाच्या पिठात बऱ्यापैकी कोंडा असतो जो आपल्या आरोग्यासाठी गरजेचा असतो, कारण कोंड्यामुळे आपल्याला फायबर्स मिळत असतात। तर असं हे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे। मोठ्या आकाराच्या एक 8-10 चपात्या यापासून तयार होतात। पिठामध्ये फक्त आपण मीठ घातलेलं आहे चवीपुरतं। चपाती मऊ होण्यासाठी किंवा सॉफ्ट होण्यासाठी पीठ मळताना काही जण त्यामध्ये 1-2 चमचे तेल घालतात। चपाती त्याने मऊ तर होतेच, पण तेल घालून पीठ मळल्यामुळे चपाती थंड झाल्यानंतर थोडासा काळपट रंग येतो आणि चपाती खवट लागते, म्हणून अजिबात आपल्याला यामध्ये तेल घालायचं नाही, फक्त थोडंसं मीठ घालायचं आहे, लागेल तसं थोडंसं पाणी घालायचं आहे। आणि चपाती बनवण्यासाठी पिठाची कणिक खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, सेमी घट्ट आपल्याला ही कणिक छान भिजवून घ्यायची आहे। 3 कप गव्हाच्या पिठाला साधारणतः 1.5 कप साधं पाणी घालून असा हा आपण छान गोळा मळून घेतलेला आहे। आणि पीठ मळताना खूप जास्त जोर लावायचं नाही, कारण पीठ भिजल्यानंतर आपसूक पीठ आपलं मस्त सॉफ्ट होतं, खूप जास्त मेहनत लागत नाही। चपाती सॉफ्ट होण्यासाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पिठाचा गोळा असा छान मळून घेतल्यानंतर याला भिजत ठेवणं जास्त गरजेचं आहे। कमीत कमी 20 मिनिटं आणि जास्तीत जास्त 2 तास हे पीठ जर भिजलं की याच्या चपात्या 100% छान मऊसूत होतात, खूप जास्त याला मळत बसावं लागत नाही। तर आपल्याकडे बराच वेळ आहे, झाकण लावून साधारणतः अर्धा तासासाठी आपण याला बाजूला ठेवून दिलेलं होतं। अर्धा तास झालेला आहे। तुम्ही इथे बघू शकता पीठ भिजल्यानंतर आणखीन थोडंसं मऊ होतं, सॉफ्ट होतं आणि याला छान जाळ्या सुटतात। म्हणजे सुरुवातीला बघा जास्त मेहनत न घेता आपण पीठ भिजवून घेतलेलं होतं, पीठ भिजल्यानंतर मस्त जाळीदार होतं। फक्त पीठ काढल्यानंतर हलकंसं आपण याला मळून घेतलेलं आहे, असं लांब करून घ्यायचं आहे। चपाती जितकी लहान मध्यम मोठ्या आकाराची लागत असेल त्यानुसार असं हे सुरीने एकसारखे गोळे करायचे, म्हणजे हाताने वेगवेगळे गोळे करण्याची सुद्धा तुम्हाला जास्त मेहनत लागत नाही। तर असे हे फक्त हातावर गोळा घेऊन असा हा गोल आपण करून घेतलेला आहे। चपात्या आपण थोड्याशा मोठ्या आणि जाड ठेवणार आहोत, गुबगुबीत करणार आहोत, त्यासाठी असे हे 8 गोळे आपण करून घेतलेले आहे। एक गोळा घ्यायचा आहे, हलकंसं गव्हाचं पीठ यावर भुरभुरलेलं आहे, एक छोटीशी पुरी करून घ्यायची आहे, खूप जास्त मोठी करायची नाही। अशी ही छान पुरी करून घेतल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा आपण तेल असं हे छान पातळ पसरून घेतलेलं आहे। यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आपण भुरभुरणार आहोत, कारण आज आपण घडीची पोळी करतो आहोत, तेल एकमेकांना चिटकू नये। थोडंसं गव्हाचं पीठ घालून असं हे बंद केलं की गव्हाची पोळी आपली मस्त फुलायला मदत होते। 4 घडी करून घेतलेले आहेत आणि घड्या असे छान आपल्याला बंद करून घ्यायचं आहे। गव्हाच्या पिठामध्ये असा हा छान गोळा घोळवून घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड तुम्हाला ही लाटून घ्यायची आहे।
चपाती फक्त लाटताना अशी ही कडेपासून लाटायची आहे, म्हणजे घडी व्यवस्थित बंद होते, भाजताना ती फुटत नाही आणि छान फुलायला मदत होते. चपाती जर छान फुलली की ती छान सॉफ्ट राहते, म्हणून आपल्याला शक्यतो अशी ही कडेपासून आणि मस्त लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा चपाती करायला घेत असाल, तुम्हाला छान गोल लाटता येत नसेल, तर घरातलं कोणतंही एखादं डब्याचं झाकण घ्या आणि एका साईजच्या तुम्हाला चपात्या छान तयार करता येतील. चपाती भाजण्यासाठी तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. असा हात लावला की चांगली यातून वाफ आली पाहिजे. गरम गरम तव्यावर मोठ्या आचेवर चपाती घालायची आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला चपाती छान भाजून घ्यायची आहे सुरुवातीला. म्हणजे एका बाजूने सुरुवातीला मोठ्या आचेवर बाजू थोडीशी सुकल्यासारखी दिसत असेल किंवा थोडीशी फुलल्यासारखी दिसत असेल, बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारणतः 2 मिनिटं आपण छान भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता लगेचच चपाती छान फुलायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या बाजूने चपाती अशी हलकी हलकी फुलायला जर लागली, तर उलथानाने किंवा चपातीच्या नॅपकिनने तुम्हाला असा हळूवार याला दाब द्यायचा आहे, म्हणजे आणखीन ही फुलायला मदत होते. आवडीप्रमाणे तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता किंवा न लावता अशीच जरी चपाती भाजून खाल्ली तरीही चालू शकेल. तर दुसऱ्या बाजूने पुन्हा आपण चांगली भाजून घेणार आहोत, म्हणजे साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं दोन्ही बाजूने उलटपालट करत आपण ही चपाती छान भाजून घेतलेली आहे. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या चपात्या आपण छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर एक चपाती तव्यावर आणि एक चपाती लाटून करता येत नसेल, तर एका वेळेस सगळ्या जरी तुम्ही चपात्या ताटावर लाटून ठेवल्या आणि आयत्या वेळेस तुम्ही असं भाजून घेतल्या तरीही चालू शकेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीत तुम्ही ही मस्त घडीची पोळी तयार करू शकता. छोट्या छोट्या टिप्स असतात, लक्षात ठेवायचं आहे. गव्हामध्ये सोयाबीन घाला, चांगलं पीठ दळून आणा. पीठ मळताना अजिबात त्यामध्ये तेल घालू नका. पिठाचा गोळा चांगला मऊसूत मळून घ्या आणि तो भिजत ठेवणं जास्त गरजेचं आहे आणि नंतर तुम्हाला पोळ्या करायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल, पिठाचा गोळा मळून ठेवला असेल, तर जरी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून पीठ ठेवलं तरीही चालू शकेल. पण अशी ही चपाती तुम्ही नक्की करून पहा. तर अगदी सारख्याच पद्धतीने सगळ्या चपात्या आपण करून घेतलेल्या आहे आणि अशा या टोपल्यावर काढून ठेवायचं आहे, म्हणजे चपाती आपली जास्त ओलसर होत नाही, चांगली मऊसूत राहते. तर दिलेल्या सगळ्या टिप्स वापरून अशा या छान गुबगुबीत आणि मऊसूत पोळ्या तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. चपात्या बनवल्यानंतर थोड्याशा चांगला कोमट करून घ्यायचा आहे. नंतर याला तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा चपातीच्या कॅसरोल सेटमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अगदी दिवसभर जरी म्हणाल तरी ही अजिबात नरम पडत नाही. फक्त त्याला थोडंसं कोमट करायचं आहे आणि नंतरच डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, याला छान 2 ते 3 पदर असं मस्त छान सुटलेलं आहे. अगदी रंगसुद्धा मस्त आलेला आहे. दिवसभर छान सॉफ्ट राहते. एक महत्त्वाची अशी टिप देते, गव्हाचं पीठ चपात्यांसाठी जरी तुम्हाला जास्त लागत असेल, पण जसं लागेल तसंच 15-20 दिवसाचं एकदाच दळून आणा. अगदी महिना दीड महिना ते ठेवायचं नाही, त्याच्या चपात्या नीट होत नाही, थोड्याशा तर खवट लागतात. तर या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.